आपण या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. रोहित आणि निलेश बऱ्याच दिवसानंतर गावी आले होते. तसे ते दोघे लहानच होते. त्यांचं वय साधारण 10 ते 15 वर्ष असेल. दोघे गावच्या मारुतीच्या मंदिराच्या जवळ असलेल्या चिंचेच्या झाडाजवळ खेळत होते. खेळत असताना जोराचा पाऊस सुरू झाला. पाऊस थांबेपर्यंत तेथेच थांबून वाट पाहण्याचे त्यांनी ठरवलं. बराच वेळ झाला पण पाऊस काही थांबला नाही. सायंकाळ उलटून गेली होती आणि आता अंधारायला लागलं होतं. अचानक निलेशचं चिंचेच्या झाडावर लक्ष गेलं. तिथे त्याला काही चिंचा दिसल्या आणि चिंचा खाण्याचा मोह त्याला आवरलाच नाही. तसा तो झाडावर चढू लागला. तो झाडाच्या मध्यावर पोहोचला असता रोहितने त्याला खालून आवाज दिला, "ए निल्या, 1 मिनिट थांब." तसा निलेश म्हणाला, "काय रे, काय झालं?" त्यावर रोहित जे बोलला ते ऐकून निलेशच्या पायाखालची जमीनच सरकली. रोहित म्हणाला, "ती म्हातारी तुझ्याकडेच बघते." निलेश म्हणाला, "म्हातारी? कोण म्हातारी?" तसा रोहित बोलला, "अरे ती म्हातारी बघ ना, तुझ्या फांदीवर आहेस त्याच्या वरच्या फांदीवर ती म्हातारी बसलेली आहे." तसे निलेशने वर एक कटाक्ष टाकला. त्याला तिथे कोणीच दिसलं नाही. निलेशला वाटले रोहित त्याची मस्करी करत आहे. निलेश रागात म्हणाला, "ए रोहित्या, मस्करी करायची असेल ना तर दुसऱ्या काहीतरी विषयावर कर. हे अशा फालतू मस्करी मला आवडत नाही." त्यावर रोहित म्हणाला, "मी मस्करी करत नाही आहे खरंच. आणि ती म्हातारी आता खालच्या फांदीवर आली आहे आणि तिचा एक हात मला तुझ्या खांद्यावर दिसत आहे." त्याचे ते बोलणे ऐकून निलेशच्या पायाखालची जमीनच सरकली. निलेश आता भीतीने थरथरू लागला होता. जरी त्याला रोहितच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, पण त्याचं ते बोलणं आणि त्याचे हावभाव इतके भयानक होते की निलेशला काहीच समजत नव्हते की हे सत्य आहे की काय. निलेश तसाच तेथून खाली लगबगीने उतरला आणि त्या दोघं भर पावसात आपल्या घराच्या दिशेने धावू लागले. निलेशचे सहज त्या चिंचेच्या झाडाकडे मागे लक्ष गेले. त्याने पाहिले त्या चिंचेच्या झाडाच्या खोडाच्या मागच्या बाजूस एक काळी आकृती उभी होती. ती एका महिलेची आकृती भासत होती. आता तर निलेश धूम ठोकून घरी सरळ पळत सुटला. जसा तो घरी पोहोचला तसे त्याला सर्व विचारू लागले की काय झालं, एवढे का घाबरला तुम्ही दोघं जण. तसा निलेश म्हणाला, "नाही नाही, काही नाही." असे म्हणून तो घरात गेला. रात्री जेवण वगैरे आटोपून तो झोपला असता त्याला डोळ्यासमोर वारंवार तीच म्हातारी दिसू लागली होती. दुसऱ्या दिवशी निलेशला भयानक ताप भरला आणि सलग 8 दिवस तो तापामध्ये फणफणत होता. त्याला डोळ्यासमोर सारखी ती म्हातारी दिसायची. शेवटी त्यांच्या गावातल्या एका देवऋषीने त्याच्या कपाळी त्याच मारुतीच्या मंदिराचा अंगारा लावला असता तो काही दिवसात बरा झाला आणि त्याला ती म्हातारी बाई दिसणे बंद झाले. मनुष्य जिवंत असताना त्याच्या अनेक इच्छा, आकांक्षा आणि आवडीनिवडी असतात. परंतु मेल्यानंतरही त्याचा आत्मा जर अतृप्त असेल तर त्या आवडीनिवडी आणि इच्छा, आकांक्षा त्याच्याकडनं सुटतात का? याच संबंधी आपला आजचा हा अनुभव आहे, जो माझ्या मित्राच्या आईसोबत घडलेली एक सत्य घटना आहे. त्यामुळे व्यक्तीची आणि जागांची नावं मी इथे घेतलेली नाही आहेत. माझी आई लहान असताना महाराष्ट्रामध्ये वसलेल्या एका छोट्याशा गावात राहायची आणि आमचं घर गावच्या वेशीच्या अगदी जवळ होतं. त्यामुळे आपल्या मैत्रिणींसोबत खेळायला जाण्यासाठी आईला गावात जावे लागायचे. तसं गावचं आणि वेशीचं अंतर फारसं नव्हतं. साधारण 5 मिनिटांमध्ये आई गावात पोहोचायची. त्या गावामध्ये अशी सांगता होती की त्या गावात जे एक
लिंबाचं मोठं झाड आहे जे त्या गावच्या वेशीपासून गावाकडे जाताना लागते. त्या झाडावर एका भूताचा वावर आहे. परंतु हे भूत थोडं विचित्रच आहे, कारण त्या भूताला फक्त चहाची तलब आहे. असं म्हणतात की जेव्हा त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता त्यावेळी तो चहासाठी तडफडत होता, परंतु त्याच्याजवळ कोणीही नसल्यामुळे त्याला त्यावेळी चहा मिळाला नाही आणि तो तसाच गेला. त्यामुळे त्याचा अतृप्त आत्मा आजही चहासाठी भटकत आहे, असं त्या गावच्या लोकांचं सांगणं आहे. माझ्या आजीने माझ्या आईला बजावून सांगितले होते की काहीही झालं तरी त्या झाडाखाली चुकूनही थांबायचं नाही किंवा त्या झाडाला स्पर्श करायचा नाही. माझ्या आईने कधी त्याचे कारणही नाही विचारले आणि ती काटेकोरपणे त्याचं पालन करत होती. गोष्ट एका जून महिन्याची आहे. तेव्हा आई मैत्रिणीकडे खेळायला गेली होती आणि तिथून वापस आल्यानंतर ती चांगलीच भिजली होती, कारण जोरदार पाऊस सुरू होता. घरी येऊन तिने चहा वगैरे घेतला, कपडे वगैरे बदलून संध्याकाळ झाली असल्यामुळे लगेच जेवण वगैरे करून ती झोपी गेली. सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हा तिला भयानक ताप चढला होता. आजीला वाटले ही काल पावसातनं भिजून आली आहे, त्यामुळे कदाचित तिला ताप चढला असावा. सलग असे 2-3 दिवस आई तापाने फणफणत होती. काहीही करता तिचा ताप उतरत नव्हता. या गोष्टीमुळे आजीला थोडासा संशय आला. त्यावर आजीने आईला विचारले, तू परवा जेव्हा मैत्रिणीकडे खेळायला गेली होतीस तेव्हा रस्त्याने येताना त्या झाडाखाली थांबली तर नव्हतीस ना? आईच्या चेहऱ्यावरचे घाबरलेले हावभाव पाहून आजीने त्वरित ओळखले की नक्की हाच प्रकार आहे. त्यावर आई बोलली, हो, खूप जास्त पाऊस सुरू होता आणि जवळपास फक्त तेवढं एकच झाड होतं, त्यामुळे मी तिथे थांबले होते. आईचं ते बोलणं ऐकून आजीच्या डोक्यात जणू मुंग्यांचं वारुळ सुटलं. आजी आईवर खूप चिडली, परंतु नंतर आता चिडून काही उपयोग नाही हे आजीच्या लक्षात आले आणि तिने एक चहाचा कप उचलला, त्यात कपभर चहा ओतला आणि तो त्या झाडाखाली नेऊन ठेवला. साधारण 2 तासानंतर आईचा ताप पूर्णपणे उतरला होता. आणि आता हे नेहमीचेच झाले होते. जेव्हा जेव्हा आईला भरभरून ताप यायचा त्यावेळी आजी चहाचा कप घेऊन त्या झाडाखाली जायची आणि तो कप ठेवला की काही वेळामध्ये आईचा ताप पूर्णपणे उतरायचा. परंतु हे असे किती दिवस चालणार होते? त्यामुळे आजीने गावातील एका मांत्रिकाला भेट दिली आणि त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावर तो मांत्रिक म्हणाला, ती आत्मा खूप प्रबळ आहे आणि तिची इच्छा ती कशी ना कशी पूर्ण करून घेतेच. तुमच्याकडे हा एकमेव मार्ग आहे. जर तुम्ही हे नाही केलेत तर कदाचित तुमच्या मुलीचा जीव तुम्हाला गमवावा लागेल. आजी खूप घाबरली होती आणि तिला कळत नव्हते की आता हे किती दिवस चालणार. परंतु त्या मांत्रिकाने त्यांना एक उपाय सुचवला. तो बोलला, मी अमावस्येच्या रात्री स्मशानभूमीमध्ये जाऊन ते जळणाऱ्या चितेवरची राख घेऊन ह्या दोऱ्याला गुंडाळून हा दोरा तुमच्या मुलीच्या हाताला बांधतो. कदाचित जर याने फरक पडला तर उत्तमच आहे, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर हे असंच करावं लागेल. आजीने त्या मांत्रिकाचे आभार मानले आणि होईल तेवढे प्रयत्न करा असे सांगितले. त्या मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे केले. त्याने जी विधी सांगितली होती ते त्याने पूर्णपणे पार पाडली आणि तो दोरा आईच्या हाताला बांधला. आज या गोष्टीला कित्येक वर्ष होऊन गेले आहेत. तो दोरा आजही आईच्या हाताला आहे. परंतु तो दोरा बांधल्यापासून आईला कधीही त्या प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनही दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.